नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहताय आपल्या आवाजच्या जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी बातमी. आपला माणूस आपल्या आघाडीच्या प्रचार दौऱ्याची. पिंपळवंडी येथे आज आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आळे पिंपळवंडी गटातील उमेदवार शशिकांत सोनवणे यांच्या प्रचारानिमित्त मोठी रॅली निघाली होती. दादांनी आतापर्यंतची कामं केलेली आहेत, अगदी मनापासून कामं केलेली आहे आणि भ्रष्टाचार मुक्त कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे जनतेचा हा जो माणूस आहे याला जनता निश्चितपणे न्याय देणार आहे आणि भरघोस मतांनी निवडून देणार आहे असा आमचा सर्वांचा विश्वास आहे. आपले जुन्नर तालुक्याचे आमदार, मी त्यांची बायको बोलते. दादा खूप कष्टाने पुढे आलेले आहेत, खूप प्रचंड संघर्ष केलेला आहे. ही आमदारकी केवळ जनतेमुळे त्यांना मिळालेली आहे. आज 2.5 वर्ष झालेली आहेत. 2.5 वर्षात त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि महत्त्वाचं कारण म्हणजे आज ही जिल्हा परिषद आणि हे उमेदवार का पाहिजे आहे तर दादा एकटेच एकमेव पक्षाचे आमदार आहेत. जर ही जिल्हा परिषद हे उमेदवार निवडून आले तर विकासाच्या कामांना गती मिळेल, अजून जनतेची कामं होतील. ह्या उद्देशाने दादा आज ही लढाई एवढी लढत आहे आणि कृपया जनतेने तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी एवढीच अपेक्षा मी करते. सोनवणे दादा विजयवान. मला वाटतं की कपशी हीच निवडून येऊ शकते, कारण आतापर्यंत कपशचे म्हणजे जे उमेदवार आहेत गणेश वाघमारे किंवा त्यांनी आतापर्यंत फक्त समाजासाठी काम केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी जिथे भाव आपण तिथं त्यांनी कुठले स्वार्थी भावनेने काम न करता फक्त लोकांची मनं जिंकून आणि त्यांना त्यांच्यासाठी मदत केलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की फक्त तेच निवडून येऊ शकतात. आपल्या गावाच्या भूमिपुत्राला आमदार करायचं, आपल्या माणसाला आमदार करायचं, एका निष्ठेने आपण मतदान केलं आणि आपल्या जुन्नर तालुक्याला एक भूमिपुत्र, एक सन्माननीय आमदार दिला. आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. या 2014च्या नंतर आता ही जी निवडणूक आहे 2017 जिल्हा परिषद निवडणूक मित्रांनो, ही सुद्धा ऐतिहासिक निवडणूक आहे. या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. का करायचं आपल्याला मतदान? जिल्हा परिषदेमध्ये आपण आपले सदस्य का निवडून देतो? पुणे जिल्हा परिषद मध्ये 350 ते 400 कोटीचं बजेट, महाराष्ट्रातली सर्वात श्रीमंत जिल्हा परिषद. या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षणासाठी पैसा असतो, या जिल्हा परिषद मध्ये आरोग्यासाठी पैसा असतो, रस्त्यासाठी पैसा असतो, पाण्यासाठी पैसा असतो, आपल्या सर्वांगीण विकासासाठी पैसा असतो. मग आपला प्रतिनिधी जर आपण निवडून दिला तर आपल्या या गटासाठी कमीत कमी 5 ते 10 कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आणू शकतो आणि म्हणून आपल्याला मतदान करायचं आहे. दर वर्षाला वार्षिक 10 कोटी आणि म्हणून 40 ते 50 कोटी रुपयाचा निधी या 7 ते 8 गावांना आपल्या जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून येऊ शकतो. आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की हा माझा नातेवाईक, हा माझा मित्र, हा माझा भावकीचा हे पाहण्यापेक्षा आपल्या विकासाचा कोण, आपल्या विकासाचा कोण याचा विचार करून मतदान करा. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सगळ्या गटाचं ठरले, सगळ्या गटाचं ठरले, अरे कांदळीचं ठरले, अरे बोरीचं ठरले, अरे साळवाडीचं ठरले,
अरे आळ्याचं पण ठरलंय की या वेळेला शशी भाऊ जिल्हा परिषद 100% मतदान या ठिकाणी शशी भाऊला होणार आहे आणि त्यांच्या बरोबर आपल्या बाळू माळीला आणि गणेश भाऊ वाघमारे या सगळ्यांना होणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो, पिंपोंडीकरांना मागे राहू नका. आळ्याची स्पर्धा आहे तुमची, आळ्यातून उच्चांकी मतदान आम्ही देणार आहोत. तुम्ही सुद्धा मागे राहू नका आणि कपाशी म्हणजे कपाशीलाच मतदान करा. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कोणी सांगेल आम्ही इकडे मास्टर माइंड, आम्ही इकडे निवडणूक मॅनेजमेंट सांगतात आमचे आळेकर. मला त्यांना सांगायचंय, अरे मास्टर माइंड असतील पण गाडी असते, गाडीची चाके शरद दादा बरोबर तुमची गाडी चालणार कशी? अरे मास्टर माइंड तुम्ही होते कोणाच्या जीवावर? आम्ही काय शरद दादा बरोबर आलो? आम्ही निष्ठावंत शिवसेनेला आणि या शिवसैनिकांना वेठीस धरण्याचं काम तुम्ही केलं. 2004 ची निवडणूक आठवा मित्रांनो, बाळासाहेब टांगटनला पाडण्याचं काम कोणी केलं? याच नतद्रष्टांनी केलं. त्याच्यानंतर 2009 असेल, शिवसेनेचे उमेदवार पाडण्याचं ज्यांनी काम केलं त्यांची साथ आता आळ्याने द्यायची नाही असं आमचं आळेकरांचं ठरलेलं आहे. निष्ठेच्या गप्पा मारायच्या आणि तिकडून राष्ट्रवादीकडून पॅकेज घ्यायची आणि पैसे घेऊन मतदान करायची, ही आता दुकानदारी बंद झालेली आळ्याची. आणि म्हणून या आळेकर येतील लबडीनं सांगतील की आम्हाला मतदान करा. आता थांबा तुमची दुकानदारी, आता लोक शरदाच्या मागे. अरे हे भावा, शरद दादाची हवा. कपाशीच्या चित्रासमोरचं बटन दाबा आणि आपल्या या जुन्नर तालुक्याच्या विकास पुरुषाला दोन्ही बाजूचे खंबीर हात द्या अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. आणि आमच्या वडगावचं देखील ठरलंय संजय भाऊ, 90% पेक्षा जास्तीचं मतदान कपाशीला होईल हे आज या ठिकाणी जाहीर सांगतोय. कारण जर आळा ठरवतोय तर वडगावांचा उमेदवार 70 वर्षानंतर आदरणीय आमदार साहेबांनी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आणि म्हणून आमचं देखील ठरलंय की 90% पेक्षा अधिक मतदान हे कपाशीला होईल. लोक त्यांच्याच पाठीशी लागतात. जुन्नर तालुका हा झपाट्यानं बदलू लागलेला आहे. इथून मागे काही काम तालुक्यामध्ये झाले असतील पण त्याच्यामध्ये पुढाऱ्यांच्या टक्केवारी असायच्या, अधिकाऱ्यांच्या टक्केवारी असायच्या. शरद दादा आमदार झाले आणि सारं काही बंद होऊन गेलं. समाज बदलू लागलाय. आपला पिंपळवंडी भागाचा आणि या परिसराचा, या मतदारसंघाचा विकास ज्या झपाट्याने होऊ लागलाय तो गेल्या 25 वर्षामध्ये कधी झालेला नाही. आपण जर जाऊन पाहिलं भटकळवाडीचा रस्ता डांबरीकरण तर आपण आश्चर्यचकित व्हाल. तिथून अभंगवाडीकडे जाऊन पाहिलं तर आश्चर्यचकित व्हाल. बोरीमध्ये जाऊन पाहिलं, राजुरीमध्ये जाऊन पाहिलं, जवळजवळ 350 कोटी रुपयाची कामं आज जुन्नर तालुक्यामध्ये चालू आहे. आणि म्हणून छातीला माती लावून कोणी विकासाची भाषा करू नये. ती भाषा करता येत नाही म्हणून काही लोक मारामारीवर आलेले आहेत, काही लोक दारू पिऊन दंगल करण्यावर आलेले आहेत. त्यांच्या टीका करण्याची सूत्र देखील बदलून गेली. या पिंपळवंडी गावामध्ये 3 उमेदवार आहेत जिल्हा परिषदेचे. खरं तर आम्ही कोणाचा अपमान करत नाही, कोणावर टीका करत नाही. स्वतः शरद दादा सर्वांचा आदर करतात. विरोधकांचा आदर करायला शिकवणारा एकमेव नेता या जुन्नर तालुक्यामध्ये शरद दादा आहे. त्यांचं म्हणणंच एवढं आहे की तुम्ही कोणावर टीका करू नका, फक्त आपल्या समाजाला काम दाखवा. समाज आपल्या पाठीशी आल्याशिवाय राहणार नाही. बदल हा वेगाने होत चाललेला आहे मित्रांनो. शरद दादाच्या पाठीशी का जुन्नर तालुका गेला? लोकांना असं वाटलं की 10,000 मतं पडणार नाहीत विधानसभेला. कोणी म्हणायचं 5,000, कोणी म्हणायचं 10,000, कोणी म्हणायचं 15,000. 60,000 मतं पडली आणि 20,000 शरद दादा निवडून आले. हा बदल कशामुळे झाला? अरे दुबळा शेतकरी, दुबळा दलित माणूस, अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचा माणूस, दुबळा बलुतेदाराचा माणूस, मुलाबाळांची लग्न होणं कठीण आहे, मुलीबाळींचं वय वाढत जाते. शरद दादा धावून आला धावून आणि सांगितलं की मी लग्न लावून देतो माझ्या गरीब समाजाच्या मुलाबाळांचं. शरद
कशासाठी आणलेले आहेत? मस्जिद आणि कब्रस्तानच्यासाठी. पुढे भोर तालुक्यामध्ये गेले नाहीत, बारामतीत गेले नाहीत, दुसऱ्या तालुक्यांमध्ये गेले नाहीत, फक्त जुन्नर तालुक्यामध्ये आले. हा बदल आहे, हा समाज स्वीकारायला लागलेला आहे. आणि म्हणून समाजाला कळू लागले की विकास आपला होतोय. आता शरददादांनी उभं केलेल्या माणसांच्या पाठीशी आपण भक्कमपणाने उभं राहिलं पाहिजे. आमचे सरपंच कोळवाडीचे बोलले गाडवे साहेब की आम्ही 70% मतदान करणार आहे. आमचे दुसरे साहेब बोलले आम्ही 90% मतदान करणार आहे. पिंपळवंडीचा अंदाज नाही तुम्हाला. खरं म्हणजे प्रचार करायची गरज नाही, सगळी कामं दिसत आहेत आणि पिंपळवंडी बदलू लागलेली आहे. पिंपळवंडीतले हे कार्यकर्ते कोणाचाही अनादर न करता पिंपळवंडी 100% मतदान करेल, 100% मतदान करेल, 100% मतदान करेल. हे पिंपळवंडीच्या लोकांचं हे अभिवचन आहे. ताई इथं आल्या, ताईंनी सांगितलं की माझा नवरा 12 वर्ष समाजामध्ये काम करतोय. आमच्याकडे लक्ष नाही, आमच्या भेटीगाठीला नाही. समाजामध्ये रात्रंदिवस रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत काम करायचं असा नेता जुन्नर तालुक्याने पाहिलाय कधी? जुन्नर तालुक्याने असा समाजात नेता पाहिलाय? या जुन्नर तालुक्यामध्ये शरददादा जातात लोकांच्या घरी की तुम्ही असं करा, तुमच्या शेतीचा विकास असा करा, तुमच्या कुटुंबाचा विकास असा करा. मुलगा काय करतो, मुलगी काय करते, सुनबाई काय काम करते, शिक्षण कुठे चाललेलं आहे, काही अडचण आली तर मला सांगा. आणि पिंपळवंडीच्या तमाम जनतेला माहिती आहे की 24 तास शरददादांचा दरवाजा आपल्यासाठी खुला आहे. कधी तो बंद होणार नाही, कधी बंद होणार नाही. आणि म्हणून इथं आवाहन करणं ही औपचारिकता आहे, करायचं आहे. म्हणून इथं काही बदल करायला लोक मोठ्या उत्साहाने समोर येत आहेत. काही ठिकाणी आडनावांचं राजकारण चाललेलं आहे. आम्ही आडनावाचे म्हणून आम्ही यांना मतदान करू, आम्ही त्या आडनावाचे म्हणून आम्ही त्यांना मतदान करू. काही ठिकाणी जातीचं राजकारण चाललेलं आहे. आमच्या जातीचा उमेदवार म्हणून आम्ही त्या जातीला उमेदवार करू. या भारत देशाची राज्यघटना अशी सांगते की कर्तृत्ववान माणसांना मतदान करा, बेवकूफ लोकांना मतदान करू नका. तुमच्या पुढे पैशाच्या नोटांचे बंडल घेऊन येतील, तुमच्या पुढे दारूच्या बाटल्या घेऊन येतील, तुम्हाला म्हणतील मटण खा, तुम्हाला म्हणतील चिकन खा आणि 5 वर्ष आपल्याला लुबाडत राहतील. लक्षात ठेवा, आपल्या खिशातला पैसा घालणारा, आपल्या आयुष्याची झीज करणारा, आपल्या आयुष्याची माती करणारा, समाजाच्यासाठी, आपल्या आया बहिणींच्यासाठी, दीनदुबळ्या दलितांच्यासाठी, अल्पसंख्याकांसाठी, बलुतेदारांसाठी जातपात न मानता जो माणूस समाजामध्ये रात्रंदिवस काम करतो, मला खात्री आहे समाजातले लोक त्याच माणसाच्या उभ्या मागे राहतील. आणि या बनावट नोटा ज्या चाललेल्या आहेत, आता काही गैरमार्गाने मिळवलेल्या आणि पैशाचा जो काळा बाजार चाललेला आहे, या काळा बाजाराला नक्की थांबवतील. आणि म्हणून पिंपळवंडी गावामध्ये पुन्हा पुन्हा आम्ही आवाहन करतो की शरददादांचे धाकटे बंधू उभे आहेत, शशिकांत भीमाजी सोनवणे, आणि पलीकडून आमचा बाळू माळी उभा आहे, BSc झालेला उमेदवार आहे. माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी मी प्रामाणिकपणे सांगतो की भारतीय जनता पार्टीचं लेबल सोडून मी कुठेच काम केलं नाही. परंतु आपला माणूस की खरोखर यांचं मी मागचं 2 ते 2.5 वर्षाचं काम पाहतोय. आणि मग पक्षामध्ये माझ्यावरती काय ऍक्शन घेतील, काय कारवाई करतील याची कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता मी असं ठरवलं की आपल्या ह्या विभागामध्ये आणि आपल्या ह्या जुन्नर तालुक्याला खऱ्या अर्थाने आपला माणूस भेटलाय आणि त्याच्या प्रचाराला मी उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि मग पक्षाचा आदेश नसताना सुद्धा या ठिकाणी मी आपणा सर्वांना विनंती करायला आलोय की मी अनेक आमदार बघितले, 25 वर्ष मी भारतीय जनता पार्टी काम करतोय, पण आपला माणूस, आपला आमदार, त्यांनी केलेला कामाचा सपाटा या ठिकाणी आपण पाहतोय की ते नेहमी सांगतात की माझं घरदार विकील,
प्रत्येक गावागावामध्ये मी रस्ता करील. त्यांच्या मनात असलेल्या, आपल्या माणसाच्या मनात असणाऱ्या, आपल्या माणसाबद्दल असणारं आदर आणि आपल्या माणसांबद्दल असणारं त्यांची जी धडपड आहे ती बघितल्यानंतर मलाही कुठेतरी राहवलं नाही आणि मी म्हटलं नाही, आपल्या माणूस आणि आपली आघाडी ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे आहेत ते प्रत्येक उमेदवार निवडून येण्यासाठी मला जिथे जिथे प्रचार करावा लागेल तिथे तिथे मी येण्यास तयार आहे असं मी दादांना 4 दिवसापूर्वी वचन दिलं. खरं म्हणजे आमच्या, आता मी आळेगावात खूप बोलणार आहेत. आमच्या आळेगावातून, पिंगळा मेळातून अतिशय चांगल्या प्रकारचे मोठे मोठे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. कोळेवाडीमधून आलेले, संतवाडीत आलेले, मी गावात बोलेलच, पण पिंपळवाडीमध्ये भाऊसाहेब चौरे या ठिकाणी उभे आहेत. त्यांचाही माझा 20 वर्षापासून संबंध आहे. त्यांना मी आता येताना सांगितलं की चौरेसाहेब, पक्ष बाजूला ठेवा आणि ह्या ठिकाणी आपला माणूस बघा आणि आपल्या माणसाला आणि आपल्या उमेदवारांना निवडून आणा, यासाठी ह्या ठिकाणी मी आलेलो आहे. पुन्हा एकदा खरं म्हणजे आता मी आळेगावामध्ये आणि आळेसरच्या वस्तीमध्ये प्रत्येक गावागावात, गल्ली गल्लीमध्ये मी सगळ्यांना आवाहन करणार आहे. या ठिकाणी मी अधिक आपला वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु अतिशय खरोखर प्रामाणिकपणे आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की आपल्या ह्या जुन्नर तालुक्याचा विकास जर करायचा असेल तर आपला माणूस, आपल्या आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. हे नतमस्तक होऊन आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि अंतिम टप्प्याच्या निवडणुकीला विजयाच्या दिशेने घेऊन जात असताना ज्या वेळेला दिल्ली अडचणीमध्ये आली आणि महाराष्ट्राचा सुपुत्र यशवंतराव चव्हाण सह्याद्री जशी हिमालयाकडे गेली त्याचप्रमाणे या यशाच्या पाठीमागे जर खऱ्या अर्थाने खंबीर ताकद द्यायला आळेगावचे सुपुत्र, आमचे मित्र आदरणीय भाऊसाहेब कुराडे यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. भाऊसाहेबांच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना मी एक गोष्ट निश्चित सांगेल. गोपीनाथजी मुंडे, स्वर्गीय गोपीनाथराव आणि प्रमोद महाजन यांच्या गळ्यातले थाईत आहेत. अतिशय जवळचे संबंध आहेत. विनोद तावडे असतील, बापट साहेब असतील, पक्षामध्ये सर्वांना समन्वयाचं काम जसं प्रमोद महाजनने एक वेळेला केलं तसे जुन्नर तालुक्याचे सुपुत्र भाजपमध्ये त्यांचा बोलबाला आहे हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. ते बोलले माझ्यावर पक्ष काय कारवाई करे मला माहित नाही, पण ते हुशार आहेत. त्यांनी भाजपवाल्यांना काहीतरी सांगून ठेवलंय माझ्या बाबतीत असं मला दिसतंय. आता त्यांच्यावर काही कारवाई कोण करणार? खरं तर अतिशय हुशार आणि देखणं व्यक्तिमत्व आहे. आळे, संतवाडी, कोळवाडी आणि पंचक्रोशीमध्ये निमसेमला असेल, लवलवाडी असेल, या सर्व भागामध्ये, सहकारामध्ये, गाव कारभारामध्ये, शैक्षणिक संकुलामध्ये सर्वांना बरोबर घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे. रोहित शेठ साक्षीला आहे. आमचे रविशेठ असतील, आमचे बाळासाहेब असतील, आमचे राजूशेठ असतील, सर्व साक्षीला आहे. आमचे बिंटू शेठ असतील, आमचे नाना आहेत, आमचे अशोकराव आहेत. ही सर्व मंडळी खरं तर खूप सारी मंडळी. पिंपळवंडी माझा श्वास आहे, कारण मी या गावचा सुपुत्र आहे. किती कर्तृत्वावर गेला आणि माझा कार्यकाळ संपला तर सर्वात शेवटी मला याच मातीमध्ये जायचंय, ही माती. आणि म्हणून मला सर्वात जास्त जो विश्वास द्यायचा आहे, जो मला सर्वात जास्त जो प्रतिसाद असला पाहिजे ते मी सांगावं असं नाही, कारण तुम्ही मला आमदार केलाय. आमदार केल्यानंतर तुम्ही मला राज्यात पाठवलंय, जिल्ह्यात पाठवलंय, देशात तिकडे पाठवलंय. आता जिल्हा परिषद मध्ये सन्माननीय शशिकांत सोनवणे माझे सख्खे बंधू उभे आहेत, म्हणजे या गावचे सुपुत्र. आणि म्हणून माझे मान सन्मानपूर्वक ठेवण्याची जबाबदारी सर्वप्रथम माझ्या पिंपळवंडीकरांची आहे, मला सांगितलं पाहिजे. तसं पाहायला गेलं तर गेले 12-13 वर्ष या गावाने सातत्याने राजकारणामध्ये मला पाहिलं असेल की मी सर्वांशी विनम्र आणि आदरपूर्वक वागलेलो आहे. कधी कुणाचा अवमान
कधी कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या मनात आणि माझ्या चेहऱ्यातून आणि माझ्या तोंडातून आणि माझ्या वाणीतून कधी कुणाचा तानाशेर माझा अवमान मी केला नाही, कधीच नाही केला. माझे खूप अवमान झाले. डाळिंब मार्केटचं उद्घाटन झालं, आमदारांचं विद्यमान आमदारांचं नाव नाही टाकलं, माझा अवमान झाला, पण मी त्याचं दुःख नाही बाळगलं, कारण माझं गाव मला मोठं वाटलं. कैलासवासी दत्तूबाबा लेंडे यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. मला साधी पत्रिका देऊन बोलवलं सुद्धा नाही, पण तरी सुद्धा मी खाली मान घालून माझ्या गावासाठी आलो. हे सुद्धा पण मी त्याची काळजी नाही केली. सत्तेसाठी राजकारणासाठी मी या तालुक्यामध्ये या गावामध्ये आलोच नाही. माझी सुविद्या पत्नी बोलली, तुम्ही ऐकल्यासाठी कधी माईकवर बोलली नाही, पहिल्यांदा बोलली. तिला बळ आलं माझ्या त्यागातून. तिने पाहिल्या अर्ध्या फोन आला कार्यकर्त्याचा, तर आयत्या परिस्थितीमध्ये गाडी स्टार्ट करून त्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणारा माणूस कोण असेल तर तो शरद सोनवणे आहे. आणि म्हणून या मान आपणाच्या पेक्षा मला समाज व्यवस्था महत्वाची वाटली. माझ्या पिंपळवंडी गावामध्ये कधीच डांबर आलं नाही रस्त्यावर, कधीच केव्हाही डांबरीकरण झालं नाही. पण मी विश्वास दिलाय माझ्या जनतेला, 31 मेच्या अगोदर डांबरी रस्त्याने ही पिंपळवंडी, बारावाडी आणि 13 गाव नाचल्याशिवाय राहणार नाही. विश्वास दिला मी माझ्या वडिलांना सांगितलं माझ्या वाढदिवसाचं, तुम्ही आणि मी मिळून काय कमवलं मला माहित नाही, पण जे कमवलंय, जे घामातून, जे कष्टातून, जे प्रामाणिकपणे, ते मातीमध्ये घालेन, पण माझ्या समाजाचं सोनं करेल हा विश्वास मी मात्र माझ्या व्यक्तीला दिलेला. कुणासाठी हे सगळं? हा मान मर्तबा, हा ऐश्वर हे माझ्या जनतेसाठी आहे. माझ्या शिवरायांनी फक्त नाव कमवलं. 450 वर्ष जरी झाले तरी एकमेव राजा, माझा राजा इथं जन्माला आला, छत्रपती शिवराय, किल्ले शिवनेरी. उद्या शिवजयंती आहे मित्रांनो, उद्या शिवजयंती. त्या राजांनी आयुष्याची वाटे केली आणि काय सांगितलंय, 450 वर्षानंतर अनेक राजे होऊन गेले, पण एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज की एकमेव जय. मला सुद्धा मी बायकोला सांगितलं, मी वडिलांना सांगितलं, मी भावाला सांगितलं, मी पिंपळवणीला सांगितलं, मी तालुक्याला सांगितलं, कमी माझ्या परमेश्वराने मला कमी आयुष्य द्यावं, मला कमी आयुष्य द्यावं, पण मात्र माझ्या आयुष्याचा जय केल्याशिवाय मी राहणार नाही सांगायचं काम मी आपल्याला ठामपणे करतो. भ्रष्टाचाराचा विषय येतो कुठे? भ्रष्टाचाराचा माझा संबंध लांबवर नाही. आमचे वडील प्रामाणिक होते, निर्व्यसनी होते, मी त्यांच्या संस्काराने घडलेला माणूस आहे. भाऊसाहेब माझे वडील देव माणूस आहे. आमच्या वडिलांनी कधी कुणाला लुबाडलं नाही, कधी व्यसन केलं नाही, सुपारीच्या खाण्याचं व्यसन नाही. शिकवलं, वाढवलं, मोठं केलं आणि म्हटलं बाळा आयुष्यामध्ये कुणाचं चांगलं नाही करता आलं तरी चालेल, पण वाईट करू नको. त्यांच्या का मंत्रामुळे आज हा आमदार म्हणून तुमच्या समोर उभा आहे हे मला सांगितलं. खरं तर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे. भाऊसाहेब तुम्ही दिलेला आहे, तुम्हाला कळालं समाजाच्या यातना काय. काही लोकांना अजूनही कळत नाही, त्यांनी ह्या राजकारणाची दुकानदारी चालू केली, व्यवसाय चालू केलाय. काही काम न करता फक्त लोकांच्या जीवावर व्यवसाय करायचा, फक्त डोळ्यासमोर स्वतःची बायका पोरं आणि स्वतःचा स्वार्थ. तुम्हाला कळालं शरद दादा काम करतोय जनतेचं, ह्या माझ्या मायबाप जनतेला कळालंय. मी आपल्याला विश्वास देतो, माझा विश्वास फार आहे. माझा विश्वास दोनच माणसावर आहे. एक म्हणजे ज्या परमेश्वराने आपल्याला जन्माला घातला तो महानायक वर बसलाय परमेश्वर, आणि तो सर्व जाती आहे. कोण अल्लाह म्हणताय, कोण येशू ख्रिस्त म्हणताय, कोण विरोबा म्हणतोय, कोण म्हसोबा म्हणतोय, कोण काय म्हणतोय.
वर गणपती म्हणते सर्व देव 33 कोटी सर्व जाती धर्माचा जो परमेश्वर बसलाय, एक मी त्याला नतमस्तक होतो आणि एक माझ्या तमाम मायबाप जनते माझ्या नतमस्तक होतो. ही दोन दैवत माझे, ही माझी ताकद आणि खरी ताकद. मी पण खरा माणूस आणि म्हणून जनता मला आपला माणूस म्हणते. भाऊसाहेब, हा बोरीचा सालवाडीचा पूल पाहिजे ना, त्यावेळी त्या पुलाला पैसे मिळावे म्हणून एक तर नवीन पूल लवकर होत नाही आणि फुटलेल्या पुलाला उभं करायचंय. खर्च किती? 2.25 कोटी. अधिकारी घाबरले, म्हटले साहेब हा पूल मला वाटत नाही आपला 2-3 वर्ष उभा राहील म्हणून. म्हटलं का? हा म्हटले नवीन पुलाचे पैसे येत नाही, जुन्याला कधी उभं करायचं. ठीक आहे म्हटलं. एस्टिमेट आला, एस्टिमेट ताब्यात घेतलं. 1,75,00,000 रुपये एस्टिमेट खर्च. तिथून गेलं पालक मंत्र्याने त्यांचं पत्र घेतलं, त्यांना फोटो दाखवले, एस्टिमेट दाखवला. हाती तात्काळचं पत्र पालकमंत्र्यांचं, हाती तात्काळचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांचं, हाती तात्काळचं पत्र PWD सार्वजनिक बांधकाम विभागाचं आणि माझं पत्र घेतलं आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर गेलो. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर गेल्यानंतर तिथे मेक इन इंडियाच्या बैठका चालू होत्या. मुख्यमंत्र्यांच्या बाहेरच्या जगातले सगळे कंपन्या आल्या होत्या, मोठमोठ्या कंपन्या. आणि त्या कंपन्या आणि मुख्यमंत्री एवढे व्यस्त होते. मी माझी चिठ्ठी पाठवली. आमदार किल्ले शिवनेरी जुन्नर आपला माणूस. चिठ्ठी वाचताना सांगितलं की 3 दिवस वेळ भेटणार नाही. सांगा 3 दिवस बाळासाहेब वेळ भेटणार नाही, कारण 3 दिवस जगाच्या कंपन्या आल्या, मुख्यमंत्री व्यस्त आहे. म्हटलं ठीक आहे. सकाळी 8 वाजता चिठ्ठी दिली. 9 वाजले, 10 वाजले, दुपारचे 12, दुपारचे 2, सायंकाळचे 4, सायंकाळचे 7, सायंकाळ रात्रीचे 9, रात्रीचे 11 आणि रात्रीचे 11 वाजून 5 मिनिटांनी मुख्यमंत्र्यांची बेल वाजली. मीटिंग आजच्या संपल्या, बाहेर कोण आहे का? तर त्यांचे प्रिय मुले साहेब, सकाळी 8 वाजता आलेला तो किल्ले शिवनेरीचा आमदार शरद सोनवणे बसून आहे. मुख्यमंत्री आश्चर्यचकित झाले. तात्काळ बोलवा म्हटले. बोललो. म्हटले काय आपला माणूस, काय सकाळी 8 ते रात्री 11 असं काय विशेष? त्याला म्हटलं साहेब माझ्या जनतेचा पूल पडलाय, 15 किलोमीटर लांबून माझी बोरी सालवाडी येते आहे, खूप दुःख आहे. शाळेतली मुलं आहेत लहान लहान. फोटो पाहिले, PWDचा शेरा वाचला, पालकमंत्र्याचं पत्र वाचलं, जिल्हाधिकाऱ्याचं पत्र वाचलं. एका मिनिटामध्ये त्यांनी फोन केला. चंद्रकांत दादा पाटील PWD मिनिस्टर आणि सांगितलं हाती तात्काळ तो आपला निधी आहे की ज्या निधीचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे, तो 2.25 कोटीचा निधी तात्काळ एका दिवसामध्ये वितरित करा आणि तो पूल व्हायला पाहिजे असं सांगा. रामदास शेठ साक्षीला आहे, सुनील शेठ साक्षीला आहे, बोरी साळवाडी आमचा गणेश आहे, आमचा दिनेश आहे साक्षीला आहे. किती दिवसामध्ये पूल उभा राहिला? कैलास 2 महिन्याच्या आतमध्ये हा पूल चालू झाला. त्याचं कारण असं आहे, माझी जनता माझ्या हृदयामध्ये आहे म्हणून मी ते काम करू शकलो हे मला सांगायचं. पण तुम्हाला जिल्हा परिषद कसा पाहिजे? जिल्हा परिषद हा विकासाची नांदी आहे. गावागावाचा विकास करायचा असेल तर आमदाराबरोबर जिल्हा परिषद पंचायत समिती अतिशय महत्वाची आहे. या रोजा शेटला मी एक रस्ता दिला आणि म्हणून माझी सुविद्या पत्नी बोलली शशिकांत सोनवणे माझे धीर किंवा यांचे भाऊ नाही आहेत, तर ते एक उत्तम कार्यकर्ते आहेत म्हणून त्याला तुम्ही स्वीकारा आणि एक संधी द्या. यांनी जर काम नाही केलं तर मी मतदान मागायला काय बाबा रोज माझ्या बायकोचा माझ्यावर. मी नशिबाने गेलाय.
13 वर्ष बायको मुंबईला, मी गावाला, पण माझा विश्वास किती कायम आहे. वाणी साहेबांचा किती मला माहित नाही. ते काढतात कार्टून माझ्यावर स्वाभिमानाची चढाई. अहो ही चढाई अशी नाहीये, ही संस्कार आणि संस्कृतीची चढाई आहे जनतेची. वाईट बोलणं आयुष्यामध्ये सोपं आहे, पण चांगलं करणं अवघड आहे. अति प्रामाणिकपणे वागलो, सुसंस्कृत वागलो म्हणून वडिलांना अभिमान वाटतो, म्हणून बायकोला अभिमान वाटतो, म्हणून गावाला अभिमान वाटतो, म्हणून माझ्या सगळ्या दिलेर माझ्या भाऊसाहेबांना अभिमान वाटतो. अभिमान का वाटावा? असं काय आहे माझ्यामध्ये बाकीच्यांमध्ये? एकच आहे, त्यांच्याकडे विश्वास नाही आणि माझ्याकडे शिवरायांचा विश्वास आहे, एवढाच फरक आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे, पिंपळवंडीकरांना विशेष विनंती करायची आहे, बाबांनो हा आमदारीचा अत्यंत सांभाळा. हा माझ्या डोक्यावरचा मुकुट आणि दिलेली खुर्ची, ही खुर्ची आणि हा मुकुट हा तुम्ही दिलेला आहे आणि तो सांभाळण्यासाठी मी तत्पर भावनेने निस्वार्थीपणे काम करतोय. आपली सातत्याने साखळी पद्धती साथ मला हवी आहे. मी तुमचा कालही सेवक होतो, आजही सेवक आहे आणि उद्याही सेवक म्हणून काम करण्यासाठी कटिबद्ध आहे, हे मला आपल्या जनतेला सांगितलं पाहिजे. आता खूप काय मला विरोधकांनी त्रास दिले, खोल वाट काय, कोणती वाट काय, माझी वाट लावायच्या मागे लागले, पण जाऊ द्या. त्यांना उद्याच्या 23 तारखेला घरची वाट दाखवल्याशिवाय माझी जनता घरी पण जाणार नाही. आपल्या सर्वांना हात जोडून विनम्र विनंती करतो की उद्याच्या 21 तारखेला कपशीचा समोरचं बटन दाबून मला प्रचंड मताधिकांनी निवडून द्या. मला म्हणजे मी या पक्षाचा संस्थापक अध्यक्ष, त्यांना दिलं म्हणजे मला दिलं. आणि म्हणून आपण विश्वासाने मतदान करा आणि आज दिवसभर आपली हरे आपली साथ सोडायची नाही. हा पप्पू माझा आलाय, लोक म्हणतात, म्हणजे लोकांचा अनुभव असा जनतेचा, कुठलाही माणूस एकदा जवळ आला आणि मागं गेला का तो परत येत नसतो. पण आमचा बाबा गडवे घ्या, आमचा पप्पू घ्या किंवा आमचा हरे कुठलाही माणूस घ्या, ते असं म्हणतात आमच्या अडचणीमुळे समजा नाही आम्हाला जमलं, पण आमच्या आयुष्यातला खरा माणूस जर आम्हाला कोण भेटला असेल तर तो शरद दादा सोनवणे भेटला. कधी फसवलं का कोणाला? सर्वांना त्रास द्यायची भूमिका करणारी नेते मंडळी मी आयुष्यात फार पाहिलेली आहे, पण माणसाला माणूस म्हणून उभा करणारा माणूस, अभिजित, माणसाला उभा करणारा माणूस हा या समाज व्यवस्थेचा कणा आहे. आणि म्हणून मी प्रामाणिकपणे प्रत्येकाला उभा करण्याचं काम करतो आणि करत राहणार. आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहू द्या एवढ्या भावना व्यक्त करतो.